सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला शिंपल्यांचा रस्सा करून दाखवणार आहे मालवणी पद्धतीतून. त्यासाठी मी ह्या शिंपल्या घेतल्या 3 कप आणि अर्धी वाटी नारळ घेतलाय. 2 मोठे कांदे कापून घेतले, उभे चिरून घ्यायचे तसे. 1 मोठा टोमॅटो चिरून घेतलाय. छोटी वाटी कोथिंबीर घेतले. परत 1 छोटा कांदा कापून घेतलाय, बारीक कापायचे तो फोडणीसाठी. आलं घेतलंय, 2 इंच आलं घेतलंय. लसूणचा 1 कांदा सोलून घेतल्यात पाकळ्या. मालवणी गरम मसाला आणि हा खडा मसाला घेतलाय. चला तर आपण सुरुवात करू. प्रथम आपण हे साफ करून घेऊ. मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता आपण ते कापून घेऊया. एक बाजू टाकून द्यायची आहे, ही घ्यायची. छोटी साईज असते ना, तिथून कट करायचं. हे टाकून द्यायचं. असं काढायचं आहे. आणि हे आता पाणी येतं ना, हे पाणी टाकून द्यायचं नाही, आपण स्वच्छ कपड्यात गाळून घ्यायचं. अशा प्रकारे मी हे सगळं साफ करून घेते. अशा प्रकारे मी हे साफ करून घेतलेले आहे आणि त्याचं हे पाणी आलं ते आता मी गाळून घेते. पाणी टाकायचं नाहीये, ह्या पाण्याला जास्त टेस्ट असते. आता मी ह्याला अर्धा ते पाव चमचा मीठ लावून घेते. आता मी हे सर्व थोड्या तेलावर भाजून घेते. कढई तापत ठेवलेली आहे. अर्धा चमचा तेल ओतते. सर्वात प्रथम खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. आलं लसूण भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. हा खडा मसाला मी जो भाजून घेतलाय त्यामध्ये 8-9 मिरी, 8-9 लवंग आणि 1 चमचा बडीशेप, 1 चमचा खसखस असं घेतलेलं आहे. कांदा भाजून घेते आता. अर्धा चमचा तेल घालायचं. लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर होत आहे. तो भाजून झाल्यानंतर मी हे खोबरं भाजून घेणार आहे. परत अर्धा चमचा तेल घालायचं आहे. खोबरं पण छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि काय करते, 1 मिनिट. आता काय करायचं आहे, हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
कांदा थंड झाला आहे. थंड झाल्यावर वाटून घ्यायचं आहे हे सगळं खडा मसाला. आलं लसूण, दोन चमचे मालवणी गरम मसाला आणि हे खोबरं आता थंड झाल्यावर मी यात मिक्सरमध्ये घेऊन वाटून घेईन. आता आपण सर्व फोडणीला घालू. गॅस पेटवला आहे मी. कांदा खोबरं भाजण्यासाठी मी 2 चमचे तेल वापरलेलं. आता मी इथे फोडणीसाठी 1 2 3 4 ते 5 चमचे तेल घेतलं आहे. तमालपत्र टाकायचं आहे. कांदा, कांदा लालसर होत आहे. आता आपण त्यात टोमॅटो भाजून घेऊ. टोमॅटो चांगला मेल्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता थोडा तो होत आला आहे. साहित्य सांगताना मी एक विसरलेली. एक मी बटाटा घेतलाय कापून. बटाटा घालायचा आता. दोन चमचे मालवणी गरम मसाला, बटाटा थोडा शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये. त्यानंतर काय करायचं आहे, शिंपल्या ओतायच्या. पाच मिनिटं शिजवून घ्यायचं मंद आचेवरच. थोडं पाणी ओतते मी. झाकण ठेवू. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. हे बटाटे पण शिजले आहेत आणि ते पण शिंपल्या पण शिजून आल्यात. आता मी ह्याच्यात वाटण घालते. मी यात थोडंच वाटण घातलं आहे, अर्धच घातलं आहे, अर्ध बाजूला ठेवलं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त घाला. असं पण छान आणि तसं पण छान. मिक्सरचं भांडं धुवून पाणी ओतते
आणि परत 2-3 मिनटं शिजवायचं हे. आणि मीठ टाकायचं 1 चमचा. 4 ते 5 कोकमं टाकायचे आहेत आणि 1 चमचा मीठ. हा मस्त वास सुटलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पाहायची आहे. मालवणी पद्धतीतील शिंपल्यांचा रस्सा. हे जास्त तिखट झालेलं आहे. ज्यांना तिखट कमी हवं असेल तर त्यांनी मिरी आणि लवंगचं प्रमाण कमी करायचं आहे. मालवणी मसाला काही तिखट नाही आहे, फक्त लवंग मिरी प्रमाण तुम्ही कमी करा. आता मी हे सर्व करून घेते. मालवणी स्टाईल शिंपल्यांचा रस्सा तयार झालेला आहे. कोकणात ह्याला मुळे म्हणतात, तिसऱ्या म्हणतात, बरेच प्रकार आहेत यामध्ये आणि त्यांची वेगवेगळी नावं आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी केल्या जातात. त्या पुढील व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि आता तुम्हाला ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून पाहायचीच आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.